रात्रीचे 12 वाजले होते. घाटात फक्त एसटीचा इंजिनाचा आवाज घुमत होता. प्रवासी शांत होते, पण चालकाच्या चेहऱ्यावर मात्र भीती स्पष्ट दिसत होती. अचानक चालकाला रस्त्याच्या मधोमध एक सावली दिसली. त्याने जोरात ब्रेक मारला, पण पुढे उतरून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. काही प्रवासी म्हणाले, आम्हालाही ती व्यक्ती दिसली होती. तर काही म्हणाले, रस्त्यावर काहीच नव्हतं. तर मोठा अपघात झाला असता. त्या रात्री चालकानं नेमकं काय पाहिलं होतं हे आजही एक रहस्यच आहे. पण त्याच्या सतर्कतेमुळे अनेक प्रवाशांचं जीव वाचले. अशाच थरारक आणि रहस्यमय मराठी कथा पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा, चालकाने पाहिले ते खरे होते का खोटे.